सणावाराला गोडात गोडाचं काय करायचं असा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवयाची खीर. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी सर्वप्रथम कढईवर तूप घेतलं आहे आणि या तुपावर छान ड्रायफ्रूट्स भरपूर भाजून घेते. आता माझे ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत. त्यात मी पुन्हा अजून तूप घेते आणि त्या तुपावर या शेवया छान खरपूस भाजून घेते. आता मी इथे गरम दूध घेतलं आहे. ते गरम दूध यात ॲड करते. एकंदरीत एक मोठा बाऊल दूध त्यात मी ॲड करते. आता त्यात मी एक बाऊल साखर ॲड करते आणि आता हे छान ढवळून घेते. त्यात आता वेलची पूड आणि किंचितचं मीठ ॲड करते. आता त्यात हे छान तुपावर परतवलेले ड्रायफ्रूट्स ॲड करते आणि छान ढवळून घेते. असं तुम्हाला दिसतच असेल छान उकळी आली आहे आणि आपली आता खीर रेडी आहे. मला नक्की सांगा तुम्हाला ही खीर कशी वाटली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.